हिवाळ्यात तसं बघायला गेलं तर सर्वच भाज्या छान मिळतात, पण मला सर्वात जास्त ताजी मेथी आणि ताजा मटार आवडतो. आज मी पनीर बनवलेलं होतं ताजा मटार आणि मेथी घालून. खूप मस्त झालं होतं चवीला. तुम्ही सुद्धा ट्राय करा. रोज-रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो ना, एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी ट्राय करून बघा. खूप मस्त लागते चवीला. 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून असे मिक्सरला घालायचे आहे आणि पाणी न घालताच वाटून घ्यायचे. कारण कांद्यामध्ये भरपूर पाणी असतं ना, त्यामुळे पाणी घालण्याची गरज पडत नाही. पण फाईन वाटायची आहे. जाडसर अशी पेस्ट करायची नाही. आता इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आंबट घेऊ नका. लाल रंगाचा घ्या म्हणजे रंग छान येतो. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर देठासहित घालायची आणि इथे थोडं पाणी घालायचं. कारण कोथिंबीरचे देठ असतात ना, ते लवकर वाटल्या जात नाही. थोडं पाणी घालून वाटलं तर लवकर वाटल्या जातील. ही पेस्टसुद्धा मी तयार केलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये 1 चमचा तीळ, 4 ते 5 काजू आणि 1 मोठा चमचा शेंगदाणे घालायचे. थोडं पाणी घालून याची सुद्धा मस्त पेस्ट तयार करून घ्यायची. जाडसर ठेवायची नाही, ही सुद्धा फाईन अशी तयार करायची आहे. आता इथे एक खडा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी हिरवी वेलची, जावित्री, 1 मोठी वेलची, 1 स्टारफूल, 3 ते 4 लवंग आणि 7 ते 8 मिरे. सोबतच कसुरी मेथी घालायची आणि याची पावडर तयार करून घ्यायची. खूप बारीक पावडर तयार करण्याची गरज नाही. असं जाडसर फिरवलं तरीही चालेल. तुम्हाला आवडत असेल तर कलमी म्हणजे दालचिनी सुद्धा वापरू शकता. मी इथे मेथी घेतलेली आहे, पण फक्त याची पत्ती वापरलेली आहे. देठाचा वापर केलेला नाही. मेथी एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर बारीक अशी चिरून घ्यायची. जवळपास 1 कप मेथी असेल. तुम्ही यापेक्षा कमी घेऊ शकता किंवा जास्तही घेता येईल. पनीर घेतलेलं आहे. पनीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता एक मोठं पातेलं घ्यायचं. पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं. ही भाजी आपण धाबा स्टाईल बनवतो आहे, त्यामुळे थोडा बटरचा वापर नक्की करा, छान चव येते. बटर वितळायला लागलं, की यामध्ये सर्वात आधी जो खडा मसाला आपण तयार केलेला होता ना, तो घालायचा आहे. यानंतर कांद्याची पेस्ट घालायची. कांद्याची पेस्ट 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर लगेच यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची आहे आणि ही सुद्धा छान मिसळून घ्यायची. आता टोमॅटो आणि कांदा लवकर शिजावा यासाठी इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान मिसळून घ्यायचं. आता झाकण ठेवायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटोमधलं संपूर्ण पाणी निघून जात नाही, तोवर छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा कडेने तेल सुटायला लागलेलं आहे, पण अजूनही यामध्ये पाणी आहे. परत मी झाकण ठेवते. आता जोवर या मसाल्यातलं संपूर्ण पाणी निघून गेलं नाही, तोवर मी शिजवलेलं आहे बघा. यामध्ये पाण्याचा अंश राहिलेला नाही. आता जो मटार आपण घेतलेला होता ना 1 वाटी, त्यातला थोडा मटार मिक्सरला मी जाडसर फिरवून घेतलेला आहे. खूप जाडाही फिरवायचा नाही, म्हणजे दाणे राहायला नको किंवा अगदी बारीक असं वाटण तयार करायचं नाही. पाणी घालण्याची गरज नाही. पाणी न घालताच वाटून घ्यायचं आणि फोडणीमध्ये शिजवून घ्यायचं. लसूण आल्याची पेस्ट केलेली होती, ती यामध्ये घालते आहे. ही छान परतून घ्यायची. तुम्हाला ही लसूण आल्याची पेस्ट अशी वेगळी करायची नसेल, तर आपण जेव्हा टोमॅटो वाटला ना, त्यासोबतच तुम्ही लसूण आलं घालून वाटून घेऊ शकता. तीळ, शेंगदाणे याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ना, ती घालायची आहे. ती सुद्धा छान परतून घ्यायची. आता त्याच वाटीमध्ये मी थोडं गरम पाणी घालून हे पाणी या पेस्टमध्ये घालते आहे. छान मिसळून घ्यायचं. ही पेस्टसुद्धा आपल्याला नीट शिजवून घ्यायची आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा. झाकण ठेवायचं आहे. जोवर तेल सुटत नाही, तोवर सर्व शिजवून घ्यायचं. बघा तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. रंग छान येतो, पण तिखट होणार नाही. त्यामुळे मी इथे 3 छोटे चमचे घातलेले आहे. अर्धा चमचा हळद घालायची. धनेपूड घालायचं आहे 2 चमचे. आणि थोडा गरम मसाला घालायचा. सोबतच काळ्या मिरीचं कूट घातलेलं आहे. सर्व मसाले अगदी मंद आचेवर छान परतून घ्यायचे. चला आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर परत मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं होतं. ते स्वच्छ करून यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ताजा मटार घालायचा आहे. तर हा 1 वाटी मटार मी घेतलेला होता. त्यातला काही वाटून घेतलेला आहे आणि बाकी अख्खा यामध्ये घालते आहे. आता पनीर जे आहे ना, त्यातले थोडे क्यूब्स मी घेतलेले होते. हे किसून घालते आहे आणि हे सुद्धा मिसळून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालूया. तर पाणी कडकडीत गरम असं घालायचं. त्यामुळे भाजीला चव छान येते आणि भाजी लवकर शिजल्या जाते. फारसा वेळ लागत नाही. आता झाकण ठेवायचं आहे आणि याला मस्त तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. इकडे पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. पनीर जे आहे ना, ते शॅलो फ्राय करून घ्यायचं आणि जी मेथी चिरून ठेवलेली होती, ती पॅनमध्ये परतून घेऊ. मेथी अशी परतून घेतल्यामुळे ना, मेथीला चव छान येते, म्हणजे खमंग अशी चव येते. कारण मेथी भाजली, की याला एक सुगंध यायला लागतो. तर हलकीशी अशी परतून घ्यायची. थोडी कोरडी झाली, की लगेच आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. आता सर्व छान मिसळून घ्यायचं. मीठ आपण सुरुवातीलाच घातलेलं होतं. तुम्हाला कमी वाटत असेल, तर तुम्ही यावेळी घालू शकता. कसुरी मेथी घालायची आहे.
आणि आता ही धाबा स्टाईल भाजी असल्यामुळे आपल्याला तडका घालावा लागणार आहे. मी बटर आणि तेल गरम करून घेतलं. यामध्ये बारीक चिरलेला लसूण परतून घेते आहे. सोबतच काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घालते आहे. हे सुद्धा छान परतून घ्यायचं आणि हा तडका आता घालायचा आहे ग्रेव्हीवर. यामुळे ग्रेव्हीला रंगही छान येतो आणि चवही मस्त येते. आणि तुम्हाला तडका घालायचा नसेल, खूप तेलकट भाजी आवडत नसेल तर स्किप करू शकता. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे आपली धाबा स्टाईल मेथी मटर पनीर तयार झालेलं आहे. मस्त लागतं चवीला. तुम्ही नेहमी मेथी मलाई मटर खाल्लंच असेल ना, त्यापेक्षाही चविष्ट लागते. एकदा ट्राय करून बघा. इथे एक मैद्याची चपाती मी बनवलेली होती. साधाच मैदा भिजवून घेतलेला होता. त्यामध्ये दही, सोडा काहीही घातलेलं नव्हतं. फक्त मीठ घालून पाण्याने भिजवलं. जाडसर चपाती लाटली आणि तव्यावर भाजल्यानंतर डायरेक्ट फ्लेमवर भाजून घेतलेली आहे. ही सुद्धा कधी-कधी चवीला छान लागते. आपल्याला नान बनवायची इच्छा नसेल तर तुम्ही असंही बनवू शकता. वरून बटर घालायचं म्हणजे चवीला अगदी बटर नानसारखीच लागते. चला, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. दिसायला जेवढी मस्त दिसते ना, चवीलाही अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. आता सध्या सीझनमध्ये मेथीही खूप मस्त येते आहे. ताजा मटार मिळतो आहे. तर ही भाजी तर नक्कीच ट्राय करायला पाहिजे. अगदी धाबा स्टाईल तयार होते आणि बनवणे बघितलंच तुम्ही किती सोपी आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार.